जॉर्ज फर्नांडिस यांनी निवडणूक लढवली आणि ते म्हणत होते पा पा पा. अजित पवारांना ते एक तर इतिहास कळत नाही, त्यांना माहितीच नाही इतिहासात काय झालंय. ए पा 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 ते कुठेही नव्हतं. अजित पवार कोणी येऊन कानात सांगतात ते बोलून जातात आणि म्हणतात काका काका का गद्दार पुतण्या निघाला. आणि ह्याच पुतण्याला विचारा सांगावं लागेल काका का असं करताय, मला माफ करा. देशाला कळेल की कोणाकडनं गेले, किती गेले, किती रुपये आले आणि बाकीच्यांना कसे भिकारी बनवले, कॉन्ट्रॅक्ट कसे मिळाले. त्याच्यापेक्षाही जास्त जर विरोधी पक्षाला पैसे दिले तर संबंधित इंडस्ट्रियलिस्टला बोलवून दम दिला जायचा आणि हे सगळं व्यवस्थित सुरू होत. आमची ह्याच्यात सुप्रीम कोर्टच्या रिटायर्ड जज कडनं, सुप्रीम कोर्टच्या रिटायर्ड जज कडनं आम्ही ह्याची ज्युडिशियल इन्क्वायरी मागतो आहोत. सुप्रीम कोर्ट मॉनिटर्ड रिटायर्ड जज कडनं ह्याची आम्ही इन्क्वायरी मागतो आहोत. काल अजित पवार काहीतरी म्हणाले की दक्षिण मुंबईच्या निवडणुकीमध्ये जॉर्ज फर्नांडिस यांनी निवडणूक लढवली आणि ते म्हणत होते पा पा पा. अजित पवारांना ते एक तर इतिहास कळत नाही, त्यांना माहितीच नाही इतिहासात काय झालंय. जॉर्ज फर्नांडिस यांच्या आयुष्यातली ती पहिली निवडणूक होती. ते बँगलोरहून आले होते, त्यांच्या समोर नवल टाटा उभे होते आणि इकडे सखा पाटील उभे होते. त्याच्यात ते वाक्य असं होतं, यू कॅन डिफीट सखा पाटील, यू कॅन डिफीट सखा पाटील. हे पा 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 ते कुठेही नव्हतं. अजित पवार कोणी येऊन कानात सांगतात ते बोलून जातात आणि म्हणतात काका काका का, कारण गद्दार पुतण्या निघाला. आणि ह्याच पुतण्याला विचारा सांगावं लागेल काका का असं करताय, मला माफ करा. कारण का गद्दारांना महाराष्ट्र माफ करणार नाही. आणि त्याचं जवळचं उदाहरण म्हणजे पाकिस्तानमध्ये इम्रान खानचं चिन्ह काढून घेतलं, इम्रान खानचा पक्ष काढून घेतला, इम्रान खानला जेलमध्ये टाकलं. इम्रान खानचे 101 उमेदवार हे पक्ष चिन्हाविना, पक्षाच्या नावाविना अपक्षही उभे राहून निवडून आले. आता तिथे प्रश्न असा उभा राहिलाय की कोणीही सत्तेत यायला तयार नाहीये का. तर पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षा यंत्रणा आणि त्यांची जी गुप्तचर यंत्रणा आहे, त्यांनी पाकिस्तानला अलर्ट केलाय की तुम्ही असा कुठलाही निर्णय घेतला तर लोकांना लोकशाही हवी आहे, लोक रस्त्यावर उतरतील आणि अख्खा पाकिस्तान जाळून टाकतील. लोकांनाही दडपशाही पक्ष हातात घेणं हे जगात कुठे आवडत नाही. तेव्हा महाराष्ट्राला धडा, महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी धडा घ्यावा की हे पक्ष तोडणं, पक्ष मोडणं, चिन्ह काढून घेणं हे काही फार लोकांना आवडत नाही. जर पाकिस्तान सारख्या देशामध्ये लोक आता लोकशाहीची मागणी करतात, आता महाराष्ट्र आहे म्हणजे इथे पहिल्यांदा लोकशाही स्थापन झाली ती बसवेश्वर अण्णांनी 1100 साली केली, 1100 साली तेव्हापासून इथे लोकशाही आहे. शिवाजी महाराज, त्याच्यानंतर फुले राजर्षी शाहू महाराज हे सगळे लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणारे होते. आणि बार आध्यात्मिक असो नाही तर लोकशाही असो, महाराष्ट्राची समाज सुधारकांची यादी असो, महाराष्ट्र खूप वेगळा आहे. या वेगळ्या महाराष्ट्राचा वाटोळा करण्याचं काम, सांस्कृतिक वाटोळा करण्याचं काम निवडणूक आयोग, माननीय अध्यक्ष आणि आमचे बीजेपी आणि मग आमच्यात असलेले अजित पवार हे सगळे वाटोळा करायला निघालेत महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं. कशाला पाठवलं प्रफुल्ल पटेलांना, अशी काय भीती वाटते तुम्हाला? कारण का साडेचार वर्षानंतर काय होईल काय सांगता येत नाही. यूज अँड थ्रोचा गेम असतो हा. अजून 2 वर्ष आपल्याला मिळाली तर मिळाली. असं असतं की कधी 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 नशिबाची दारं अशीच उघडतात. मला सिडकोचं पद मिळालं होतं, अध्यक्षपद पवार साहेबांनी दिलं होतं. आमच्यातल्या एका मोठ्या नेत्याने ते कापून टाकलं आणि मी विधान परिषदेवर आमदार म्हणून आलो. तुझी बुराई के पीछे कुछ अच्छाई चलती आती है.